Welcome students. Now see here, the next article is parturition. Okay, so first of all we complete parturition and then we will see what is lactation. Okay, now you know that the humans are viviparous. 11वीला असताना viviparous आणि oviparous फरक मी तुम्हाला सांगितला होता. viviparous म्हणजे जे डायरेक्टली पिलांना जन्म देतात त्यांना आपण viviparous म्हणतो. म्हणजे द ऑर्गॅनिझम दॅट गिव्ह बर्थ टू यंग वन्स, बाळांना डायरेक्ट जन्म देणारे. आणि अंडी घालणारे जे असतात ना पक्षी वगैरे तर त्यांना आपण म्हणतो ओव्हिपॅरस. पण ते ह्युमन बिईंग काय आहे, विव्हिपॅरस आहे. इट गिव्स बर्थ टू यंग वन्स. सो व्हॉट इज पार्च्युरिशन ॲक्च्युअली? सो हाऊ यू विल डिफाईन द टर्म पार्च्युरिशन? पार्च्युरिशन इट इज द प्रोसेस ऑफ गिव्हिंग बर्थ टू अ बेबी, है ना, छोट्या बाळाला जन्म देणारी प्रक्रिया ही पार्च्युरिशन आहे. इट इज कंट्रोल्ड बाय न्यूरो एंडोक्राइन मेकॅनिझम. हा महत्त्वाचा आहे ना. न्यूरो म्हणजे आपली नर्वस सिस्टीम जी आहे ना, नर्वस सिस्टीम ती कंट्रोल करते पार्च्युरिशनला. एंडोक्राइन सिस्टीम म्हणजे जे एंडोक्राइन ग्लँड्स आहेत आपल्या शरीरामध्ये, म्हणजे नर्वस सिस्टीम अँड एंडोक्राइन सिस्टीम टुगेदर कंट्रोल द प्रोसेस ऑफ पार्च्युरेशन. सो इट इज कॉल्ड ॲज the parturition is controlled by neuroendocrine mechanism. So this is important students. The question may be asked on this mechanism, that is how parturition is controlled by neuroendocrine mechanism. Okay, this is important. Okay, so role of hormones is important. Now see here, fully developed fetus gives signals for the uterine contractions by secreting ACTH. Long form is here adrenocorticotropic hormone. Okay, now this hormone is secreted from the pituitary gland and also the hormone corticosteroids. So these are secreted from the adrenal gland. आता ह्या चार ओळीचा पुन्हा व्यवस्थित अर्थ मी तुम्हाला सांगते की जेव्हा फिटसची पूर्ण वाढ झालेली असते, डेव्हलपमेंट झालेली असते युटेरसमध्ये, तेव्हा हा फिटस काय करतो, सिग्नल पाठवतो कोणाला, युटेरसच्या वॉलला. कशासाठी? टू अंडरगो कॉन्ट्रॅक्शन्स. ठीक आहे. आता हे सिग्नल कशाच्या रूपात आहेत, तर हार्मोनच्या रूपात आहे. म्हणजे हा फिटस जो आहे हार्मोनच्या रूपामध्ये सिग्नल देतो. दोन हार्मोन्स आहेत ते फिटसकडून मदरकडे जातात, युटेरसकडे जातात, बरोबर आहे. हे दोन हार्मोनचे नावं लक्षात ठेवायचे. एक आहे ॲड्रिनोकॉर्टिकोट्रॉपिक हार्मोन. तर हा हार्मोन त्या फिटसची जी पिट्युटरी ग्लँड आहे ना, ही एंडोक्राइन ग्लँड आहे, तर फिटसची पिट्युटरी ग्लँड हा हार्मोन तयार करते. त्याचप्रमाणे फिटसचीच ॲड्रिनल ग्लँड. आता ॲड्रिनल, रिनल म्हणजे किडनी. तुम्हाला माहिती आहे ना, किडनीच्या डोक्यावर एक छोट्या कॅपसारखी ग्लँड असते, दोन किडनीवर दोन असे अ पेअर ऑफ ॲड्रिनल ग्लँड इज देअर. तर त्या ॲड्रिनल ग्लँड्सपासून जो हार्मोन तयार होतो त्याला म्हटलेलं आहे कॉर्टिकोस्टेरॉइड्स. तर हे दोन हार्मोन्स आहे ना, सो these are actually the signals for the uterine contraction. म्हणजे कॉन्ट्रॅक्शन म्हणजे तुम्हाला माहिती आहे आकुंचन होणे ना. तर हा भाग झाला फिटस बद्दल. नाव सी हिअर व्हॉट हॅपन्स इन द मदर. देन हिअर ऑक्सिटोसिन. आता ऑक्सिटोसिन इट इज ऑल्सो हार्मोन, बट नाव सी हिअर दिस हार्मोन इज रिलीज्ड बाय the mother's pituitary gland. So oxytocin hormone, it is also called as birth hormone. मी इथे लिहिते. What is oxytocin? It is also called as birth hormone, and no doubt this hormone it is released from the mother's pituitary gland. याला उत्तर म्हणून हे हार्मोन तयार होतो. Now see here, this oxytocin ॲक्ट्स ऑन युटेराइन मसल. युटेरस आहे त्याचे जे मसल्स आहे, आता तुम्हाला माहिती आहे युटेरसची जी वॉल आहे, बाहेरच्या वॉलला बाहेरचा जो लेअर आहे त्याला आपण पेरीमेट्रियम म्हणतो, मधल्याला मायोमेट्रियम म्हणतो. तो मायो MYO मायोमेट्रियम आहे ना, म्हणजेच तो युटेराइनचे ते मसल्स आहेत. सो ऑक्सिटोसिन हार्मोन ॲक्ट्स ऑन द युटेराइन मसल्स अँड कॉजेस व्हिगरस, म्हणजे खूप फास्ट, खूप रॅपिड आहे ना, व्हिगरस म्हणजे रॅपिड कॉन्ट्रॅक्शन्स. आता जेव्हा हा वरचा सगळा बदल होतो, हे सगळे हार्मोन्स तयार होतात, तेव्हा पार्च्युरेशनला म्हणजे डिलिव्हरीला सुरुवात कशी होते, तर सर्वात आधी काय होतं, युटेरसचे जे स्नायू आहेत ना ते खूप असे फास्ट कॉन्ट्रॅक्ट व्हायला सुरू होते, त्यांच्यामध्ये कॉन्ट्रॅक्शन सुरू होतं. कशासाठी? टू एक्सपेल द बेबी. तो जे बाळाची पूर्ण वाढ झालेली ना त्या बाळाला एक्सपेल करणे म्हणजे बाहेर टाकण्यास, शरीराच्या बाहेर टाकण्यासाठी. कुठून? फ्रॉम द युटेरस. तर युटेरसच्या बाहेर बाळ येण्यासाठी
या ठिकाणी व्हिगरस कॉन्ट्रॅक्शन सुरू होतात कशामध्ये, युटेराइन मसल्समध्ये. ठीक आहे. ॲक्च्युली दिस प्रोसेस ऑफ पार्च्युरेशन इट इज कम्प्लिटेड इन 3 स्टेप्स. सो फर्स्ट स्टेप इज कॉल्ड ॲज डायलेशन स्टेप. तुम्हाला माहिती आहे डायलेशन म्हणजे काय, मोठा होणे ना, कॉन्ट्रॅक्शन त्याच्या विरुद्ध डायलेशन आहे ना. सो डायलेशन होतं, त्याची काय म्हणता येईल आपल्याला, हां प्रसरण पावणे आहे ना, त्याचं प्रसरण पावते ती त्याची युटेराइनची वॉल असं. सो युटेराइन कॉन्ट्रॅक्शन्स दे बिगिन फ्रॉम द टॉप. द युटेरस आहे ना, युटेरसच्या टॉपपासून युटेरस कॉन्ट्रॅक्ट व्हायला सुरुवात होते. आणि याच्यामुळे काय होतं, फोर्सिंग द बेबी टुवर्ड्स द सर्विक्स. आता तुम्हाला ती युटेरस आणि व्हेजिना दोन्हीच्या मध्ये एक छोटासा नेक लाईक स्ट्रक्चर आहे, त्याला आपण काय म्हटलेलं आहे, सर्विक्स. शॉर्ट ट्यूब इज देअर बिटवीन द uterus and the vagina. So due to that uterine contractions, the baby is forced, it is pushed, baby is pushed towards the cervix. ठीक है. Now see here, the head of that baby, it comes to lie against the cervix. Now cervix is also dilated. cervixच्या जवळ बाळाचं ते डोकं आल्यामुळे cervixचं काय होतं, डायलेशन होतं, त्याचं प्रसरण होतं. व्हॅजिना इज ऑल्सो डायलेटेड. सर्विक्सच्या पुढे कोण आहे, व्हॅजिना. व्हॅजिना पण डायलेट होतो, त्याचं डायमीटर मोठं होतं. नाव धिस स्टेज ऑफ लेबर, या ठिकाणी लेबर पेन्स होतात ना आईला, म्हणून त्याला म्हटलेले या ठिकाणी दिस स्टेज इज ऑल्सो कॉल्ड ॲज द स्टेज ऑफ लेबर. इट कॅन लास्ट अप टू फ्यू आवर्स. आता हा जो डायलेशन स्टेज कालावधी आहे ना, हा काही तासांचा असू शकतो. म्हणजे त्या तासामध्ये पूर्ण जे युटेरस आहे ना, युटेरसची वॉल आहे ना, सारखी कॉन्टॅक्ट होत राहते आणि कॉन्ट्रॅक्शन्स ऑफ द युटेराइन वॉल अँड ॲबडॉमिनल वॉल दे बिकम स्ट्रॉंगर अँड स्ट्रॉंगर आहे ना. कॉन्ट्रॅक्शन जास्त काय होत चालतात, स्ट्रॉंगर अँड स्ट्रॉंगर होत चालतात. तर ही डायलेशनची स्टेज आहे. आणि ह्या स्टेजच्या शेवटी काय होतं, देर इज रप्चरिंग ऑफ एमनिओटिक मेम्ब्रेन. आता आपण बघितलं ना, एमनिओटिक सॅकमध्ये आहे ना फिटस, तर त्या सॅकचा जो मेम्ब्रेन आहे बाहेरचा आवरण हा रप्चर होतो, म्हणजेच हा फिटस त्या ठिकाणी काय केला जातो, पूर्णपणे पुढे ढकलला जातो. ओके. आता बघा तुम्हाला मी डायग्रॅम दाखवते. आपल्या पुस्तकामध्ये टेक्स्टबुकमध्ये डायग्रॅम दिलेला आहे बघा. ओके. सी हिअर, स्टेज 1 डायलेशन स्टेज. सो इट लास्ट फॉर फ्यू आवर्स है ना, काही तास लागतात. आकृती दिसते तुम्हाला सर्वांना. पहा या ठिकाणी हा मध्ये जो आहे ना, हा फिटस आहे. ओके. हा फिटस आहे, ही युटेरस आहे. हा युटेरस आहे की नाही, हा युटेरस आहे. आणि इथं युटेरस आणि हा इथून इतका व्हेजिना. युटेरस आणि व्हेजिनाच्या मध्ये एक छोटासा जो हा ट्यूब लाईक स्ट्रक्चर आहे ना, याला म्हटलेले सर्विक्स. हा एम्ब्रिओ आहे, युटेरस आहे, सर्विक्स आहे, व्हेजिना आहे. आणि इथं हा दिसतो ना, हा अम्बिलिकल कॉर्ड आहे. हा अम्बिलिकल कॉर्ड आहे. व्हॉट हॅपन्स इन first stage here, the wall of the uterus it starts contraction. Due to the vigorous contraction, this fetus it is pushed. कुठे लोटला जातो हा, it is pushed towards the cervix. uterus कडून खाली येतो तो आणि cervix कडे त्या ठिकाणी तो पुश केला जातो. Now see here, what happens, the head of the fetus, आता हे जे डोकं आहे ना, head of the fetus it lie, पाहू आकृती बघू शकता तुम्ही. हेड ऑफ द फिटस इट लाय अगेन्स्ट द सर्विक्स. हे सर्विक्स आहे ना, सर्विक्सच्या त्या ओपनिंग जवळ याचे जे डोकं आहे ते त्या ठिकाणी बाळाचं या ठिकाणी आलेलं आहे. पुढच्या आकृतीत पाहू शकतो आपण, स्टेज 1च आहे ही. नाव सी हिअर, टोटली यू कॅन ऑब्झर्व द डिफरन्स बिटवीन द डायमीटर ऑफ द सर्विक्स. पहा इथं सर्विक्स कसा आहे बघा आणि इथं कसा झाला बघा, म्हणजे डायलेट झाला की नाही. सर्विक्स काय झाला, डायलेट झाला. इथे व्हेजिना बघा, व्हेजिनाचं डायमीटर बघा आणि इथे बघा काय झालेले, डायलेशन झालेले. सो ॲट द फर्स्ट स्टेज डायलेशन देर इज डायलेशन ऑफ द व्हेजिना ॲज वेल ॲज डायलेशन ऑफ द सर्विक्स. ठीक आहे. आणि ॲट द लास्ट ऑफ दिस फेज डायलेशन द amniotic membrane ruptures. So this it requires few hours to complete all these processes. पहिली स्टेज समजली. आता आपण बघूया दुसरी स्टेज आहे एक्सपल्शन. दुसरी स्टेज कोणती आहे, एक्सपल्शन स्टेज. पहा या ठिकाणी आता. सो इन दिस एक्सपल्शन स्टेज
the contractions of the uterus they become stronger and stronger. जास्त फास्ट रॅपिड कॉन्ट्रॅक्शन्स युटेरसमध्ये आकुंचन जे आहे ते वाढत जातात आणि त्याच्यामुळे काय होतं त्या ठिकाणी द fetus it is pushed from the cervix to the vagina. Now see here, in normal delivery the fetus passes out through the cervix and vagina. आधी बघा युटेरस मधून कुठे जाईल फिटस, सर्व्हिक्स मध्ये, सर्व्हिक्स मधून नंतर व्हेजिना मध्ये जाईल. ओके, विथ हेड इन फॉरवर्ड पोझिशन. आता मी तुम्हाला दाखवेन ना बाळाचं जे डोकं आहे ते डोकं पुढच्या बाजूला असतं, ठीक आहे ना. सो हेड इज इन फॉरवर्ड पोझिशन किंवा फॉरवर्ड डायरेक्शन म्हणा. म्हणजे बाळाचा जन्म होतो ना तेव्हा तो त्याचं डोकं आधी बाहेर येतं बाळाचं, ठीक आहे ना असं. नाव इट टेक्स 20 to 60 मिनिट्स. 60 मिनिट जर धरलं म्हणजे 1 तास, तर साधारणतः आपण बघितलं की पहिल्या स्टेजला काही तास लागू शकतात, आहे की नाही. परंतु एक्सपल्शन स्टेज एकदा एमनिओटिक मेम्ब्रेन ब्रेक झाला की एक्सपल्शन म्हणजे बाळ बाहेर टाकण्याची प्रक्रिया 20 ते 60 मिनिटांमध्ये पूर्ण होते, ठीक आहे. या ठिकाणी काय होतं, अम्बिलिकल कॉर्ड इज टाईड. अम्बिलिकल कॉर्ड ही बांधली जाते. ॲक्च्युली इट इज कट ऑफ क्लोज टू द बेबीज नॅव्हेल. नॅव्हेल म्हणजे बेंबी, बाळाच्या बेंबीजवळ ती जी नाळ असते की नाही ती नाळ त्या ठिकाणी आधी कट करून त्या ठिकाणी ती बांधून ठेवली जाते. नाळ ती पूर्ण नाही, थोडीशी बाहेर दिसते आपल्याला, बेंबीच्या बाहेर थोडीशी असते, तिथं तिला बांधलं जातं आणि अलीकडून मग ती कट केली जाते. लक्षात आलं तुम्हाला. अशा प्रकारे एक्सपल्शन स्टेजमध्ये बाळाचा जन्म होतो. आणि आफ्टर बर्थ, आता आफ्टर बर्थ ही तिसरी शेवटची अवस्था आहे पार्च्युरिशनची. आफ्टर बर्थमध्ये काय होतं, आफ्टर द डिलिव्हरी ऑफ द बेबी नाऊ द प्लासंटा सेपरेट्स फ्रॉम द युटेरस. आता बघा बेबी बाहेर आलेली आहे, बाळाचा जन्म झालेला आहे, परंतु आईच्या युटेरसमध्ये काय राहिलेलं आहे, प्लासंटा आहे की नाही अजून. तो प्लासंटा मी आता आपण बघितलं तो काय आहे, टेम्पररी आहे ना. सो दिस प्लासंटा नाऊ इट सेपरेट्स फ्रॉम द युटेरस. ज्या युटेराइन वॉलमध्ये तो होता की नाही प्लासंटा, तो आता सेपरेट होतो, ठीक आहे. अँड दॅट प्लासंटा इज ऑल्सो एक्सपेल्ड आउट. आधी बाळाचा जन्म होतो, बाळ बाहेर येतो व्हेजिनामधून, त्याच्यानंतर मग प्लासंटाचा जो भाग आहे तो सेपरेट होऊन तो एक्सपेल्ड आउट होतो, तो बाहेर येतो. लक्षात आलं तुम्हाला. अँड दॅट प्लासंटा इज नाउ कॉल्ड एज आफ्टर बर्थ. सो व्हॉट इज आफ्टर बर्थ, आफ्टर द डिलिव्हरी ऑफ द बेबी प्लासंटा सेपरेट्स फ्रॉम द युटेरस and it is expelled out. Okay, so this is called as after birth. And after birth ही प्रोसेस कशामुळे शक्य होते, it is due to the contractions of the uterus. So not only uterus, actually the abdominal wall also helps. पोटाचा भाग, युटेरसचा भाग पूर्ण कॉन्ट्रॅक्ट होतात की नाही, त्यामुळे त्या ठिकाणी त्या कॉन्ट्रॅक्शन्समुळे आफ्टर बर्थ म्हणजे प्लासंटासुद्धा त्या ठिकाणी बाहेर टाकला जातो. दस धिस प्रोसेस हॅपन्स विदिन 15 to 45 मिनिट्स. म्हणजे बाळाचा जन्म झाल्यानंतर 15 ते 45 मिनिटामध्येच प्लासंटासुद्धा आईच्या शरीराच्या बाहेर टाकला जातो. त्यालाच म्हणतात आफ्टर बर्थ. समजलं. सो हे आहे पार्च्युरिशन. आणि आता बघूया आपण व्हॉट इज लॅक्टेशन. सो यू नो दॅट for the nourishment of that small baby, and the milk is produced in the mammary glands of the mother, that is called as lactation. See, the lactose नावाची शुगर असते ना मिल्क मध्ये, म्हणून त्या प्रोसेसला लॅक्टेशन. सो लॅक्टेशन इन शॉर्ट मिल्क प्रोडक्शन. सो सी हिअर ॲक्च्युली द mammary glands of the female start producing the milk by the process of lactation. So actually the process of lactation, that is milk production, starts at the end of the pregnancy period. ठीक आहे, त्याच वेळेस लॅक्टेशनला सुरुवात झालेली असते. नाव which hormone it is essential which is responsible for the milk production, that is prolactin. आता बघा लॅक्टेशन आणि लॅक्टिन शब्द ना हे लक्षात ठेवायचं. So prolactin hormone, no doubt it is secreted by the pituitary gland. This prolactin hormone is responsible for the production of the milk. Okay. आता बघा what is colostrum. ठीक आहे. See here.
कोलोस्ट्रम इट इज अ फ्लुइड, हा एक असा द्रव पदार्थ, याला त्यांनी बघा त्यांनी मिल्क नाही म्हटलेलं, याला काय म्हटलेलं फ्लुइड. इट इज अ फ्लुइड सिक्रेटेड बाय द मॅमरी ग्लँड सून आफ्टर द बर्थ, म्हणजे बाळाचा जन्म झाल्याबरोबर, सून आफ्टर हा शब्द लक्षात ठेवा, ताबडतोब बाळाचा जन्म झाल्याबरोबर की जो फ्लुइड मॅमरी ग्लँड्समध्ये तयार होतो त्यालाच कोलोस्ट्रम म्हणतात. अगदी बाळाचा जन्म झाल्याबरोबर. आता तो फ्लुइड कसा आहे, स्टिकी, थोडासा चिकट आहे आणि इट इज येलो इन कलर. इट इज येलो इन कलर. आता याचं महत्त्व काय, व्हॉट इज द इम्पॉर्टन्स ऑफ कोलोस्ट्रम. हियर दिस कोलोस्ट्रम कंटेन्स प्रोटीन्स, प्रथिने आहेत त्याच्यामध्ये, लॅक्टोज शुगर आहे, अँड मदर्स अँटीबॉडीज, हा शब्द महत्त्वाचा, अँटीबॉडीज म्हणजे प्रतिद्रव्ये, म्हणजे आपली रोगप्रतिकार क्षमता वाढवणारे, वेगवेगळ्या आजाराच्या विरुद्ध काम करणारे अँटीबॉडीज जे आईच्या शरीरामध्ये असतात ना, ते सगळे त्या कोलोस्ट्रममध्ये असतात. आणि जेव्हा बाळाला ते कोलोस्ट्रम मिळतं आहे ना, तर तेव्हा बाळाच्या शरीरामध्ये सुद्धा मग प्रोटीन्स त्याला मिळतात, लॅक्टोज मिळतं त्याला, आणि आईच्या शरीरातले अँटीबॉडीज बाळाला मिळतात कोलोस्ट्रमच्याद्वारे. तर अशा प्रकारे अँटीबॉडीजला आपण IgA असं पण म्हणतो. IgA आपल्याला पुढच्या चॅप्टरमध्ये शिकायचंच आहे अँटीबॉडीजबद्दल. त्यालाच इम्युनोग्लोब्युलिन्स म्हणतात ना, इम्युनोग्लोबिन्स, IgA म्हणजेच अँटीबॉडीज. त्याला ABS असं पण म्हणतात अँटीबॉडीजला. तर हे बाळाची प्रतिकार क्षमता वाढवतात, म्हणून कोलोस्ट्रम महत्त्वाचं. याला या ठिकाणी बघा टिपा द्या येऊ शकतात परीक्षेत तुम्हाला. राईट अ शॉर्ट नोट ऑन कोलोस्ट्रम. सो व्हॉट इज कोलोस्ट्रम, समजलं ना. सो अँटीबॉडीज हेल्प्स इन द डेव्हलपिंग डिसीज रेजिस्टन्स, म्हणजे रोगप्रतिकार क्षमता वाढवण्यासाठी कोणामध्ये, फॉर द न्यू बॉर्न बेबी. ठीक आहे. तर या ठिकाणी म्हणून मिल्क फिडिंग जी आहे ती महत्त्वाची आहे अगदी बाळाचा जन्म झाल्याबरोबर, कारण बाळाला हे सगळे घटक मिळतात. समजले इथपर्यंत तुम्हाला. ओके स्टुडंट. सो दिस इज ऑल अबाउट द पार्च्युरेशन अँड लॅक्टेशन. ओके.